सप्रेम जय भीम। मी राहुल डंबाळे, रिपब्लिकन युवा मोर्चा पक्षनेता। भीमा कोरेगाव राष्ट्रीय स्मारकासंदर्भामध्ये आज मंत्रालयामध्ये माहिती घेण्यासाठी मी आलो असता अत्यंत धक्कादायक स्वरूपाची बाब माझ्यासमोर आली। भीमा कोरेगाव राष्ट्रीय स्मारकासाठी शासनाने 100 कोटी रुपयाची तरतूद केली अशी घोषणा केली। मंत्र्यांनी तशी बैठक घेतली आणि त्या संदर्भातला कार्य अहवाल माननीय समाज कल्याण आयुक्त यांच्याकडून मागून घेतला। स्मारकाचा प्रारूप आराखडा असेल, भूसंपादनाची प्रक्रिया असेल, या संदर्भातला एक चांगला कार्यक्रम जो आहे तो जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण आयुक्तांनी राज्य शासनाला सादर करावा। त्यानंतर पैशाचं वर्गीकरण केलं जाईल असं त्यांनी सांगितलं होतं। परंतु आज अखेरपर्यंत असा कोणताही प्रारूप आराखडा राज्य शासनापर्यंत आलेला नाही। त्यामुळे समाज कल्याणनी 100 कोटी रुपयाची घोषणा केलेल्या स्मारकाचं नेमकं काय होणार आहे हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे। या संदर्भामध्ये उद्या पुन्हा या ठिकाणी येऊन माननीय मुख्यमंत्री यांची आम्ही भेट घेत आहोत आणि या संदर्भामध्ये त्यांनी आंबेडकरी जनतेला मागच्या सरकारनं जे आश्वासन दिलं होतं आपल्यामध्ये, त्यामध्ये जी काही समित्या केल्या होत्या 2 वेगवेगळ्या, एक जिल्हाधिकाऱ्यांच्या आयोजनासंदर्भात समिती केली होती कार्यक्रमाच्या आणि स्मारकाच्या संदर्भामध्ये समाज कल्याण आयुक्तांची समिती केली होती। या संदर्भामध्ये नागरिकांची, आंबेडकरी जनतेची दिशाभूल होता कामा नये, फसवणूक होता कामा नये, ही भूमिका आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहेत आणि स्मारक नियोजित वेळेत लवकरात लवकर व्हावं असा आग्रह आम्ही त्यांच्याकडे धरणार आहोत। जय भीम, जय भारत।